करणं गरजेचं आहे. प्रदीप सर, तर पहिलं षटक हे ते सुरू असताना यावेळेस पुल केलाय, फटका फसलाय, चेंडू जातोय स्क्वेअर लेग रिजन मध्ये. क्षेत्रक्षक येईल तोपर्यंत दोन धावा पूर्ण केल्या जातात. दोन धावानं टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल पाचच्या आकड्यावर. सहा धावा धाव फलकावर लागलेत. पहिल्याच षटकात जर पाहिलं तर चांगली गोलंदाजी अतुल भालेकरच्या माध्यमातून केली जाते आणि अजूनही कुठलाही मोठा फटका मारण्याची संधी आत्तापर्यंत मिळत नाही. त्यामुळेच मात्र चांगली बॅटिंग करणं गरजेचं असणार आहे या मॅचमध्ये. अभी फ्रॉम द बॉडी बॅटची थिक एज आणि कॉट बिहाइंड फलंदाज बाद होतोय. फलंदाज क्रमांक दुसरा तंबूच्या आश्रयाला परतलाय. वाशी इंडियन्स टीमला बसतोय धक्का क्रमांक दुसरा. दोन गडीबाद टीमची धावसंख्या सहा या आकड्यावर जाऊन पोहोचते. प्रदीप सर, दोन गडीबाद सहा धावा धाव फलकावर लागलेत. विघ्नेश, यहाँ पे अतुल भालेकर को देखिए, वाइड यॉर्कर गेंदबाजी करने का प्रयास लगातार उनकी तरफ से किया जा रहा है. ऑफ्टम और ऑफ्टम के बाहर गेंदबाजी लगातार उन्होंने फेंकी है और इसीलिए उन्होंने दो सफलता प्राप्त की है, गंगाधर इंगोले और अभी जो आउट हुए बल्लेबाज चेतन शिंदे. ये दो सफलता उन्होंने यहाँ पे प्राप्त की. पार्टनरशिप होना गरजेचं आहे, ती पार्टनरशिप होते है. आता मात्र अभय वाघमारे यावेळेस पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक आहे. चेंडू वाईडिश लॉंग ऑफ रिजन मध्ये वन बाउंस सीमा रेषा पार लगातारचा तिसरा चौकार. इथे फलंदाज समीर टावरेच्या बॅट मधून येतोय आणि षटक क्रमांक संपला गेले. दुसरं दोन षटकांचा खेळ संपलाय आणि टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 31 या आकड्यावर. पहिल्या षटकात फक्त 8 धावा, एक गडी बाद आणि दोन गडी बाद आणि या षटकात तब्बल जवळजवळ 23 धावा आणि ह्या मॅचला कलटणी देणारे षटक म्हणावं लागेल. 23 धावा या षटकात. बिल्कुल 15.5 शून्य की औसत से वासी इंडियंस की टीम यहाँ पे रन अर्जित कर रही है और निश्चित रूप से ये जो रन यहाँ पे अर्जित कर रहे हैं वासी इंडियंस की टीम, इसका लाभ उनको यहाँ पे होगा, इसमें कोई संदेह नहीं है. इसीलिए जैसे अभय वाघमारे ने यहाँ पे टॉस जीता, उन्होंने पहले बल्लेबाजी करने के निर्णय यहाँ पे लिया है. हालांकि आज सुबह से यहाँ पे देखा गया, जिस संगनायक ने टॉस जीता उन्होंने हमेशा ही क्षेत्ररक्षण लिया है, लेकिन अभय वाघमारे को पता था कि यहाँ पे परछाइयां लंबी हो चुकी है और हो सकता है कि दूसरे सत्र में अगर बल्लेबाजी करना पड़े तो मुश्किलाहट का सामना करना पड़ सकता है. इसीलिए अच्छे रणनीति के साथ यहां पे वाशी इंडियंस की टीम मैदान के बीच में उतरी है. इस खराब शुरुआत होत असताना मात्र मागच्या मॅच मध्ये दोन्ही बाजूने हल्ला चढवला जातो. एकीकडे अभय वाघमारे तर दुसरीकडे फलंदाज समीर टावरे. लाजवाब खेळ केला जातोय. दोन षटकांचा खेळ संपलाय. दोन षटक 31 धावा दोन गडी बाद अशी मात्र दोन षटकाच्या समाप्तीनंतर वाशी इंडियन्स टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते. षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज येतोय. हर्षल मडवी फिरकीचा जादूगर. इथे फिरकीची जादू दाखवले. गुडलेन स्पॉटवर पडल्यानंतर चेडूने घेतलेली उसळी ते मात्र चकून गेल्या अभय सारख्या एक दर्जेदार खेळाडूला. विघ्नेश, देवा मडवी के अखाड़े में तैयार हुए ये खिलाड़ी है हर्षल मडवी. बहुत ही उमदा क्रिकेट खेलते ये युवा खिलाड़ी है और बहुत ही अच्छा क्रिकेट अपने जीवन में ये खेल रहे. यावेळी साफ ट्रॅकर आणि चेंडू हवेत आहे. क्षेत्ररक्षक तिकडे पोहोचेल की काय आणि झेल देखील सुटला गेलाय. आपण बघू शकाल डीप मध्ये क्षेत्ररक्षकाकडून होती चूक आणि मिळेल दोन धावा. चुका आणि चुकांमधून शिका असं नेहमीच म्हटलं जातं. कॅचेस विन द मॅचेस. आज बरेच झेल सुटताना पाहायला मिळालं. यावेळेस चांगला फटका आहे मिड विकेटच्या डोक्यावरून. विंटेज अभय जाधवच्या बॅटमधून, अभय वाघमारेच्या बॅटमधून येतोय खणखणीत षटकार. चेंडू सी मारे शबारा. सहा धावा अभय वाघमारे. टेनिस बॉल क्रिकेटचा एक दर्जेदार खेळाडू आणि या मॅच मध्ये देखील आपला एक्सपिरियन्स दाखवत असताना अनेक वर्षाची क्रिकेटची सेवा केली अभय वाघमारेने आणि या अभयच्या बॅट मधून एक षटकार येत. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 39 आकड्यावर. 39 ऑन स्कोर बोर्ड. इथे पुन्हा एकदा चूक केली जाते. किस्मत हमेशा बहादुरो का साथ देती और इस बार किस्मत अभय वाघमारे के साथ आहे. लाजवाब खेळ. चेंडू जातोय सीमारेषा पार चौकार
आणि टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 43 आकड्यावर। प्रदीप सर, विघ्नेश अभय वाघमारे को देखिए, ना केवल टेनिस क्रिकेट खेलते हैं बल्कि लेदर क्रिकेट भी खेलते हैं, और दोनों में समानता रखना, समतोल रखना काफी कठिन काम होता है, लेकिन क्या लाजवाब बल्लेबाजी कर रहे हैं। हर किसी का मन यहां पे जीता है अभय वाघमारे ने, इसमें कोई संदेह नहीं है। या वेस बैकफुट लेवन पंच करतो है, चेंडू जातो है डीप मध्ये, क्षेत्ररक्षक आहे, सिंगल मेल। आणि आपण जर पाहिलं या खेळामध्ये चौकार षटकार येते, त्याचबरोबर स्ट्राइक रोटेट केली जाते, एक चांगलं क्रिकेट, कॅल्क्युलेटेड क्रिकेट खेळलं जात आहे वाशी इंडियन्सच्या माध्यमातून। आणि कौतुक करेन या फलंदाजीचे, खूप चांगली पार्टनरशिप समीर टावरे आणि त्याचबरोबर अभय वाघमारे या दोन्ही फलंदाजामध्ये पाहायला मिळते। टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 44। इथे आपण पाहू शकाल बॅकफुट लावून पंच करण्याचा प्रयत्न केला होता, पण स्विंग इनिमिस म्हणावं लागेल। षटक क्रमांक संपला गेला, तिसरं 3 षटकांचा खेळ इथे संपला। टीमची धावसंख्या 44 जाऊन पोहोचते 44 ऑन स्कोरबोर्ड, लॉस ऑफ 2 विकेट्स, 2 गडी बाद 44 धावा, 3 षटकांचा खेळ, अजूनही 2 षटकांचा खेळ बाकी आहे, म्हणजे 12 चेंडूचा खेळ अजूनही बाकी आहे। प्रदीप सर, अब देखते हैं यहाँ पे वाशी इंडियंस के जो खिलाड़ी है, पूरी तरह से उनकी आंखें मैदान में जम गई है और गेंदे उनको फुटबॉल की तरह नजर आ रही है, तो देखते हैं अब वे यहाँ से कितने रन और अर्जित करने में यहाँ पे सफल हो पाते हैं, ये तो आने वाली गेंदबाजी बताएगी कुक्षित एवेंजर्स की। लेकिन यहाँ पे अगर देखा जाए तो पूरी तरह से हावी होते हुए नजर आ रही है ये जोड़ी अभय वाघमारे और समीर की जोड़ी मैदान के बीच में, बिल्कुल जमी हुई है, डटी हुई है, और ना केवल डटी हुई है, जमी हुई है बल्कि तेजी के साथ रन भी अर्जित ये दोनों बल्लेबाज यहाँ पे कर रहे हैं। यस, नक्कीच कैसा इंजर्ड आहे अभय वाघमारे, आणि आज जर पाहिलं तर ही इनिंग अतिशय महत्त्वाची असणार आहे। आणि अभय वाघमारे पुन्हा एकदा खेळपट्टीवर पाहायला मिळतोय, खूप चांगली पार्टनरशिप पाहायला मिळाली, 2 गडी बाद 8 धावा अशी स्थिती असताना मात्र समीर टावरे हा फलंदाज झाला आणि काय पार्टनरशिप झाली। आतापर्यंत जर पाहिलं तर तब्बल 36 धावांची पार्टनरशिप, या दोन्ही फलंदाज 38 धावांची पार्टनरशिप पाहायला मिळाली। टीमची धावसंख्या 44 जाऊन पोहोचते आणि चौथं षटक हातळण्यासाठी गोलंदाजी ट्रॅक वर येतोय टीमचा कॅप्टन पंकज पाटील, नवी मुंबई टेनिस क्रिकेटचं अजून एक मोठं नाव। ऑन साइडला चांगला फटका आहे आणि लॉंग ऑन रिजन मध्ये क्षेत्ररक्षक देखील पाहायला मिळतोय, सिंगल मिळेल, एकेरी दुहेरीचं क्रिकेट, त्याचबरोबर चौकार षटकारांची आतिषबाजी या इनिंग मध्ये पाहायला मिळतोय। वाशी इंडियन्स वर्सेस कुक्षेत एव्हेंजर, एकीकडे सूरज पाटील नगरसेवक आणि दुसरीकडे संजय चौगुले। यावेळी साफ ट्रॅकर आहे, मिस टायमिंग स्ट्रोक, चेंडू हवे त्या खाली क्षेत्ररक्षक आणि विशाल शहा कुठलीही चूक न करता जी पार्टनरशिप डोकेदुखी ठरत होती ती पार्टनरशिपला मात्र खिंडार पडते आणि फलंदाज समीर टावरे बॅक टू पॅव्हिलियन, तिसऱ्या हादरात तिसऱ्या विकेटचं पतन, फलंदाज बाद। यस, एक छोटी इनिंग का होईना पण एक चांगली इनिंग करून फलंदाज समीर टावरे तंबूच्या आश्रयाला परतलाय। 3 गडी बाद टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 45 आकड्यावर, नवीन फलंदाज नवनाथ पाटील। इथे मिस टायमिंग स्ट्रोक आहे, आपण पाहू शकाल डॉट बॉलची सांगता होते, चांगलं कमबॅक केलंय पंकज पाटीलचं, कौतुक करेन कारण की टीमचा कॅप्टन आहे, भरवशाचा खेळाडू आहे आणि हे षटक देखील अतिशय महत्त्वाचं आहे। जर 60+ धावा झाल्या तर नक्कीच संध्याकाळच्या सत्रात ह्या धावा चेस करणं थोडंसं कठीण जाईल। यावेळेस ऑन दी अप फटका फसलाय आणि फलंदाज देखील तंबूचा रस्ता पकडतोय, फलंदाज बॅक टू बॅक फलंदाज बाद होतोय आणि अभय वाघमारे एक चांगली इनिंग करून तंबूच्या आश्रयाला परतलाय। 14 हादरा 14 फलंदाज बॅक टू पॅव्हिलियन। विघ्नेश,
आज सुबह से एनएमपीएल सत्र तीन में जो श्रोता आज मैदान के यहाँ पे आके आज मैच का लुफ्त उठा रहे और उन्होंने जो सोशल डिस्टेंसिंग रखी है, इसलिए मैं तमाम क्रिकेट के श्रोताओं को हमारे आदरणीय इस प्रतियोगिता के आयोजक संदीप जी, गणेश जी नाइक सर और उसी तरह से हमारे एनएमपीएल के कमेटी की तरफ से तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहूंगा। और कल यानी कि फ्राइडे, सैटरडे और संडे को भी इसी तरह से आप आइए और सोशल डिस्टेंसिंग रखिए, सैनिटाइजर का इस्तेमाल करिए और जो गाइडलाइन हमारे प्रशासन ने रखी हुई है उसका पालन करिए। आप सुरक्षित तो हम सुरक्षित और आप सब लोग सुरक्षित तो क्रिकेट सुरक्षित। नक्कीच एसएमएस सोशल डिस्टेंसिंग, मास्क आणि सैनिटाइजरचा वापर करा, या स्पर्धेच्या माध्यमातून हा संदेश देखील दिला जातोय। पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर पंकज पाटील, उन्हाच्या बॅट मधले एक कडा लागली, अडे कॉट बिहाइंड, फलंदाज बाद होतोय, तो चल मैं आया असंच काहीतरी पाहायला मिळते। लाजबाब गोलंदाजी पंकज पाटीलची आपल्याला पाहायला मिळेल, पहिल्या चेंडूवर सिंगल आणि त्यानंतर मात्र जर पाहिलं तर चार बॉल मध्ये तीन विकेट घेण्याचा कारनामा हा पंकज पाटील करतोय अफलातून गोलंदाजी। विघ्नेश, अगर हर टीम की अगर बात छेड़ी जाए तो हर खिलाड़ी ऑक्शन के बाद यहाँ पे आके एनएमपीएल में क्रिकेट खेल रहा है, तो इसका मतलब ये हुआ कि ये जो खिलाड़ी है बिल्कुल तराश के लिए गए हैं। हर जो फ्रेंचाइज है, जो संघ मालक है, उन्होंने तो 11 के 11 जो खिलाड़ी है ये प्रतिभाशाली खिलाड़ी है, इसमें कोई संदेह नहीं है। और 11 में से कौन सा खिलाड़ी क्या करिश्मा मैदान के बीच में करेगा इसकी कोई गारंटी नहीं है। सैंडी, यस, ऑन अ हॅट्रिक, हॅट्रिकची संधी असेल पंकज पाटील आणि नवीन फलंदाज मोनिश तांडेल। यावेळेस पुन्हा एकदा चांगला चेंडू आहे।